Welcome back. Welcome to the next lecture of the accountancy chapter first of 11th standard. मागील लेक्चरमध्ये आपण इम्पॉर्टन्स अँड युटिलिटी ऑफ बुक कीपिंग ही माहिती बघितली होती. त्याच्यानंतर आज पाहूया बुक कीपिंग आणि अकाउंटन्सीमधला फरक, द डिफरन्स बिटवीन बुक कीपिंग अँड अकाउंटन्सी. एकूण त्याच्यामध्ये 9 मुद्दे आहेत. त्यातील 6 मुद्दे आपण फळ्यावर पाहत आहोत आणि मी जे पॉईंट्स दिलेले आहेत तेवढे जरी तुम्ही एक्झामला लिहिला तरीसुद्धा तुम्हाला सफिशियंट त्यातली माहिती लक्षात ठेवून तुम्हाला पॉईंट सादरीकरण करता येतील. पहिला आहे ते साहजिकच आहे मीनिंग. बुक कीपिंग म्हणजे काय आणि अकाउंटन्सी म्हणजे काय. बुक कीपिंग इज कन्सर्न विथ द रेकॉर्डिंग अँड क्लासिफाईंग द बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. बिझनेस ट्रान्झॅक्शन्स व्यवसायातील व्यवहारांची नोंद करणे आणि त्याचं वर्गीकरण करणे हे पहिलं प्राथमिक काम आहे बुक कीपिंगचं. बट द अकाउंटन्सी इज रिलेटेड विथ रेकॉर्डिंग, क्लासिफाईंग, समरायझिंग, ॲनालायझिंग अँड इंटरप्रिटेटिंग द फायनान्शियल डाटा. रेकॉर्ड करणं, क्लासिफिकेशन करणं, त्याची समरी करणं, त्याचं ॲनालिसिस करून जो काही फायनान्शियल डाटा आहे तो इंटरप्रिट करणं हे काम आहे अकाउंटन्सीचं. म्हणजे बुक कीपिंगपेक्षा जरासं जास्त काम अकाउंटन्सीमध्ये येतं. त्यामुळं फक्त रेकॉर्डिंग इज नॉट सफिशियंट इन अकाउंटन्सी. वी हॅव टू इंटरप्रिट द फायनान्शियल डाटा विच इज द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द अकाउंट्स. नेक्स्ट डिफरन्सचा पॉईंट आहे तो म्हणजे स्टेज. Bookkeeping is of course the primary stage in accounting. It is the base for accounting. अकाउंटन्सीची सुरुवातीची प्राथमिक अवस्था म्हणजे बुककीपिंग, ज्याच्यामध्ये फक्त झालेल्या व्यवहारांची नोंद करणे एवढीच गोष्ट केली जायची. अपार्ट फ्रॉम द प्रायमरी स्टेज इट इन्क्ल्यूड्स सेकंडरी स्टेज ऑफ ॲनालिसिस अँड इंटरप्रिटेशन. अकाउंटन्सी ही त्याच्या पुढची स्टेज आहे. अपार्ट फ्रॉम दी प्रायमरी स्टेज इट इन्क्ल्यूड सेकंडरी स्टेज ऑफ ॲनालिसिस अँड इंटरप्रिटेशन. याच्यामध्ये फायनान्शियल डेटाचं ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन केलं जातं. काय परिस्थिती निर्माण झाली असेल तर ती का झाली आणि कशामुळे झाली या गोष्टीची उकल आपल्याला अकाउंटच्या डाटामधून मिळते. थर्ड पॉईंट ऑफ डिफरन्स इज ऑब्जेक्टिव्ह. As of course the objective of bookkeeping is to keep the records of all the financial transactions in proper and systematic manner. फक्त व्यवसायातील आर्थिक व्यवहारांच्या रेकॉर्ड प्रॉपर आणि सिस्टमॅटिक पद्धतीनं करणे हे एवढंच बुककीपिंगचं ऑब्जेक्टिव्ह आहे. बट द ऑब्जेक्टिव्ह ऑफ अकाउंटिंग इज टू प्रिपेअर द फायनान्शियल स्टेटमेंट. इथं रेकॉर्डिंग ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट ट्रान्झॅक्शन आहे बुककीपिंगमध्ये आणि इथं काय टू प्रिपेअर द फायनान्शियल स्टेटमेंट अँड फर्दर कम्युनिकेट द इन्फॉर्मेशन टू द रिलेवंट ऑथॉरिटीज. साहजिकच आहे फायनान्शियल स्टेटमेंट तयार केल्यानंतर ते कुणाला तरी सादर करावे लागणार आणि त्याला ते ज्यांना त्याची आवश्यकता आहे त्यांच्याशी ते कम्युनिकेट करावं लागणार. म्हणूनच आपण अकाउंट्स तयार करत असतो. त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह ऑफ द बुककीपिंग इज टू सिम्पली रेकॉर्ड द फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स. बट द ऑब्जेक्टिव्ह ऑफ अकाउंटिंग इज टू प्रिपेअर द फायनान्शियल स्टेटमेंट्स अँड कम्युनिकेट विथ द रिलेवंट ऑथॉरिटीज. फोर्थ पॉईंट इज रिस्पॉन्सिबिलिटी. ज्युनियर स्टाफ इज रिस्पॉन्सिबल फॉर द बुक्स recording of the bookkeeping, but the most senior staff is responsible for keeping the accounts because accounts need the more knowledge of account and its interpretation. So only recording of business transactions is not sufficient for the accountancy. So it's a advanced technique of bookkeeping, so advanced knowledge is must, so senior staff is responsible for that. Another is the outcomes. Bookkeeping basically results in journal and ledger.
बुककीपिंगवरून आपण जर्नल तयार करतो आणि लेजर तयार करत असतो. आता जर्नल आणि लेजर म्हणजे काय हे आपण पुढील चॅप्टर्समध्ये पाहणारच आहोत. पण एवढं लक्षात ठेवा की बुककीपिंगमधल्या ट्रान्झॅक्शनचा वापर करून त्याचं वर्गीकरण आणि त्यानुसार प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये जे जास्त ट्रान्झॅक्शन्स एकाच घटकाशी संबंधित आहेत त्याच्यावरून लेजर तयार केले जाते. त्यामुळे जर्नल आणि लेजर तयार करण्यासाठी बुककीपिंगचा वापर होतो. बट द रिझल्ट ऑफ अकाउंटन्सी इज प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड बॅलन्स शीट. अकाउंटन्सीद्वारे आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट तयार करत असतो. सो इट इज अ ॲडव्हान्स नॉलेज फ्रॉम विच वी गेट अ प्रॉफिट ऑर लॉस ऑफ द बिझनेस अँड द फायनान्शियल स्टेटमेंट विच इज नोन ॲज बॅलन्स शीट. त्याच्यानंतर आहे पिरियड्स, कालावधी. द प्रोसेस ऑफ बुककीपिंग गिव्स डे टू डे डिटेल्स. रोजच्या व्यवहारांची नोंद बुककीपिंगमध्ये केली जाते. बट द अकाउंटन्सी गिव्स डिटेल्स ऑफ एंटायर इयर. पण अकाउंटन्सीमध्ये पूर्ण वर्षाच्या शेवटी जी काही डिटेल्स आहेत वर्षभराची त्याची डिटेल्स आपल्याला प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीटमधून मिळत असते. त्यामुळे मीनिंग, स्टेज, आउटकम, ऑब्जेक्टिव्स, रिस्पॉन्सिबिलिटी, आउटकम आणि पिरियड्स ही झाली आत्तापर्यंतचे मुद्दे. नेक्स्ट पॉईंट आहे ॲनालिसिस. द प्रोसेस ऑफ बुककीपिंग डज नॉट रिक्वायर एनी ॲनालिसिस. फक्त आलेल्या व्यवसायातील पैशाची किंवा उधारीची किंवा झालेल्या व्यवहाराची नोंद करणं याच्यामध्ये काही फार ॲनालिसिसची गरज असत नाही. बट इन अकाउंटन्सी अकाउंटंट युजेस बुककीपिंग्स इन्फॉर्मेशन टू ॲनालिसिस अँड इंटरप्रेट द डाटा अँड देन कंप्लायज इट इंटू रिपोर्ट्स. पण अकाउंटन्सीमध्ये जो काही बिझनेसशी रिलेटेड डाटा आहे बुककीपिंगच्या माध्यमातून झालेल्या रेकॉर्डिंगमधून, जर्नलमधून, लेजरमधून, त्या सगळ्याचं उपयोग अकाउंटंट करत असतो आणि त्याद्वारे ॲनालिसिस करणं त्या माहितीची आणि इंटरप्रेट करून त्याच्याद्वारे एक रिपोर्ट तयार करणं, आर्थिक वर्षाच्या शेवटी एक रिपोर्ट तयार करणं हे काम कोण करत असतं? अकाउंटंट करत असतो. जसं की 3 तासाचा पिक्चर झाल्यानंतर आपण 5 ते 10 मिनटात सांगू शकतो की पिक्चर कसा होता. तशाच पद्धतीनं अकाउंटंट पूर्ण बुककीपिंगमधले रेकॉर्ड्स पाहून त्याद्वारे रिपोर्ट आपला तयार करत असतो. त्याच्यानंतर आहे डिसिजन मेकिंग. मॅनेजमेंट कॅनॉट टेक अ डिसिजन बेस्ड ऑन द डाटा प्रोव्हाइडेड बाय बुककीपिंग. बुककीपिंग्स इन्फॉर्मेशन इज नॉट helpful to take a proper decision for the management because it's only the recording of the business transactions. But accountancy information gives us the management a proper way to take a critical business decisions because depending on the data provided by accountant in a profit and loss account or balance sheet, management take a critical business decisions regarding whether to operate the business in a efficient way or whether to stop the business, whether to expand the business or not. So all these decisions are taken from the data given by the accountant. And the last point of difference between bookkeeping and accountancy is skills required. There is no any analytical skills is required for the bookkeeping. Bookkeeping हे कोण पण आपल्या व्यवसायातील साधारण नॉलेज असलेली व्यक्ती करू शकते. बट फॉर द अकाउंटन्सी देअर मस्ट बी अ analytical skills are required because you have to know what is the meaning of the profit and loss account, how to prepare the trading account, profit and loss account, balance sheet, how to post the entries in these relevant accounts, how to calculate the profit, how to post the
transactions in a systematic way, which entries posted to the which account. All this information is important for accountant. So accountancy is the next stage, but the bookkeeping is the primary stage. So from these points of difference, we know that the bookkeeping is the basic knowledge of business transactions, but accountancy gives the advanced and exact knowledge regarding the business, on which we can take the decisions regarding business, which helps us to operate the business in an efficient way. So today we learn the difference between bookkeeping and accountancy. तुम्हाला यावरून कळालं असेल की एकूण 9 मुद्दे आहेत बुककीपिंग आणि अकाउंटन्सीच्या फरकाचे. पहिला आहे मीनिंग, त्याच्यानंतर आहे स्टेज, ऑब्जेक्टिव्ह, रिस्पॉन्सिबिलिटी, आउटकम्स, पिरियड, ॲनालिसिस, डिसिजन मेकिंग अँड स्किल्स रिक्वायर्ड. सो थँक्स फॉर subscribing and joining my channel. I hope I satisfy your learning. So if any queries, काही जर शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्यामुळं अकाउंटन्सीचं बेसिक स्ट्रॉंग करण्यासाठी आणि अकाउंटन्सी या विषयामध्ये मास्टरी मिळवण्यासाठी माझ्या या कॉमर्स विथ मी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.